तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वीची गोमू माहेरला जाते हो नाखवा ही कविता बघणार आहोत। ह्या कवितेचे लेखक आहेत ग दी माडगुळकर। हे एक प्रसिद्ध कवी आहेत, लेखक आहेत, पटकथा लेखक आहेत। तसेच त्यांनी या कवितेमध्ये कोकणातील खाडी, तेथील निसर्ग सौंदर्य, कोकणातील साधीभोळी माणसे यांचे सुरेख असे वर्णन ह्या कवितेमध्ये केलेले आहे। ही कविता आपण चालीमध्ये बघणार आहोत। तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। चला तर बघूयात गोमू माहेरला जाते हो नाखवा ही कविता। गोमू माहेरला जाते हो नाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा, दावा कोकणची निळे निळे खाडी, दावा कोकणची निळे निळे खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी, भगवा अबोली फुलांचा ताटवा, भगवा अबोली फुलांचा ताटवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा। हैया हो हैया हो हैया हो हैया हो, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा। कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, उंच माडांची जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा। हैया हो हैया हो हैया हो हैया हो, गोमू माहेरला जाते हो नाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा। सोडून दे रे खोड्या साऱ्या, अरे सोडून दे रे खोड्या साऱ्या, शिडात शिर रे अवखळ वाऱ्या, शिडात शिर रे अवखळ वाऱ्या, झणी धरणीला गलबत टेकवा, झणी धरणीला गलबत टेकवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा। हैया हो हैया हो हैया हो हैया हो, गोमू माहेरला जाते हो नाखवा, गोमू माहेरला जाते हो नाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा। धन्यवाद।